जाऊया पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे। बातमी आहे वाशीमधून। वाशीमच्या मालेगाव हॉटेलमध्ये आता घरगुती गॅसचा वापर सुरू आहे आणि हॉटेलमध्ये घरगुती गॅसचा वापर करणाऱ्यांवर कारवाई होणार आहे। मालेगाव शहरातल्या हॉटेल्सवर धाड टाकण्यात येते। पुरवठा विभागानं 14 हॉटेल्सची आतापर्यंत तपासणी केली आहे। वाशीम जिल्ह्यात घरगुती गॅसचा अवैध वापर करणाऱ्यांविरोधात पुरवठा विभागानं कारवाईची ही मोहीम सुरू केली आहे आणि पुरवठा विभागानं मालेगाव शहरातल्या हॉटेल्सवर धाड टाकली आहे, तपासणी सुरू केली आहे। या तपासणी दरम्यान 2 हॉटेल्समध्ये घरगुती गॅसचा व्यावसायिकरित्यानं वापर होत असल्याचं पुढे आलंय। त्यामुळे आता संबंधित हॉटेलमधून 2 घरगुती गॅस सिलेंडर हे जप्त करण्यात आलेले आहेत। घरगुती वापराचा गॅस सिलेंडर बर्नरच्या सहाय्याने शेगडीला जोडून व्यावसायिक वापरासाठी वापर करीत असल्याचे निदर्शनास आले। सदरील सिलेंडर जप्त करून ताब्यात घेण्यात आलेला आहे। पुढील कार्यवाही करून अहवाल वरिष्ठ स्तरावर पाठवण्यात येईल।